रुपेश थांब मोटिवेशन थांब थांब त्यांनी कसं पकडलं रुपेश बघ मोटिवेशन त्यांनी कसं पकडलं इथे पकडलं प्रेशर देऊन पोस्ट केलं ते नोटीस 5000 त्यानंतर भावेश आहे बरं सरळ उभा रा पहिले असं वाकू नको अरे काय झालं हे का मला टेक्निक सांगतोय गाण्या काय सांगतोय ए जा भावेश जाईल नाही नाही भावेश आरामात काय अचीव नाही करायचं बघू गेलोच तुम्ही पण जाऊ दे तो पायात बस बघू काय करतो वाट लागेल त्या शर्टाची काय नाही जाऊ दे काय त्याला पण दर दिवशी अच्छा तुला पण नाही दिले का गंधारला डॅमेज बाबा मिळणार आहे डॅमेज बाबा भाई लॉर्ड आहे अपना चढ सकता है एक हाच आहे गणेशच आहे जो करू शकतो मला पण तेच वाटतं हा माझ्या मते त्या वरती जाईल अजून तो जेवढं त्याने ध्येय सांगितलं त्याच्या वरती येईल बँक काढतो का चष्मा काढतो का पहिला चष्मा काढ चष्मा लागतो चष्मा असतो ते मोटिवेशन देते चष्मा त्याला थांब तू बघ धक्का मार थांब नाही थांब तो कॅल्क्युलेशन करतो रे मेडिटेशन चालू थांब जरा एक मिनिट झाड वाकवतोय का तू नाही पहिला मिठी मार पहिला मिठी मार जरा नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, काय कसे आज मस्त मजेत ना, असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकणच्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर मित्रांनो, आज विनूचे मित्राने विनू येता आणि सगळी ते बाहेर ट्रिप काढले आणि आता इकडे येऊचं. आणि आज आपल्या नानांचं पण बड्डे आहे, तर नानांका वाटतं सरप्राईज आहे काहीतरी, त्यामुळे बघूया आज तुमका गंमत मजा बघूक मिळणार आहे. तर चला आता येतील, लगेच थोड्या वेळात येतील आता, म्हणून माका सांगितलं आणि खाली ये. आणि काय म्हणता बघूया, फोन तेचोच येतो. हॅलो काय रे? हॅलो बोल. माडावर अजून चढले नाहीत ना ते. अरे माडार गेले इल्याशिवाय कसे चढणार? त्यांना बघूचा म्हणून. हा, मोठो माडो तयार ठेवतोय, बाजू कोणाचं तरी बघतोय. चल इलय. हा खय हो मशवीत ना, ये फास्ट पटापट ये. तर सगळी मंडळी इली विनू बरोबर, मित्र सगळे, आणि ते सगळे कोकण फिरा केलेत. तर कालपासून मालवण वगैरे होते, मालवणात वगैरे, आणि आत्ता चाली भेट देऊन जाऊची, चालीवरची भेट आहे. आणि आता येतील थोड्याच वेळा. ये खय खय फिरतं ग? कसले पेपर? गोटियो पेपर. हे नवीन गोटिव पेपर ना? गोटिये पेपर खयचे? गोटिव की गोटिये? गोटिये पेपर खय मिळतं? हां मग आज खेळाक ना? आज खेळाक नाही काय सांग? परीक्षा आली? आज खेळ नाही कसो तुमचं? नाही कट्टी. हां कट्टी. कोणाची भानगड झाली? कोणाची भानगड झाली? गौऱ्याची आणि तुझी? तेव्हा अभ्यास नाही करीत, हे फिरत असतं रे बघा, असे फिरत असतं ते बघा. हो म्हणजे फिरत असतस. गोटियो पेपर फाटके आणलं. गोटिये पेपरांचं नाव सांगतोस फक्त. हे बघ गेले आता मला काढणारा. हे काय बाबा, मेल्यानं वाट बघून तुमका काय सांगा. अरे वाट बघून आहे बसा ना, मला तापलंय उन्हा. दुसरे बाकीचे काय आणखी एक गाडी आहे. काय म्हणतास? हाच काय कसं आहे? मस्त. तुम्ही? मस्त. शेंडे बेंडी वाढून कोण इलेत, माका नाव कोणाची माहित नाही. एकदम मस्त. अरे ए मागे खड्डा आहे तिकडे, त्याला सांग तिकडे काय दाखवा.
कसं आहेस? मस्त. दोन-तीन दिवस येऊन राहिलोय. खूप आधी आपण खूप आधी मी नव्हतो. मी पहिल्यांदा आलो. म्हटलं ना मी पहिल्यांदा आलो. भाई तू कधीच नसतो. शिवे शिवे मिरीचा प्रकल्प. खायची पानं नाही ती, काळी मिरी, ब्लॅक पेपर. नाही ठीक आहे. होय होय. आता मित्रांका घेऊन मी येईल गावात आणि गेले 2-4 दिवस व्हिडिओ येत नाही त्याचं ह्याच कारण. मित्रांबरोबर फिरते. मालवणच होतं, आता देवगड दिले त्यांना घेऊन. आणि आता आपल्या नारिंगऱ्यापासून सुरुवात आहे देवगडची. देवगड दर्शन करूचा. मालवणपासून फिरान झाले. हां, मालवणपासून फिरान झाले, आता देवगडात दिला. आणि आज विशेष योगायोग म्हणजे आज नानांचा बड्डे आहे, त्याच्यासाठी इलाव. आणि नानांच्या बड्डेचा आता केक बिक कापूचा त्यांना माहीत नाही, सरप्राईज. आता तर आता मजा येणार पुढे. कपडे काम चालू आहे. हे बघ, हे आता सगळं बांधलं ते. केव्हा काय तर देवा बड्डेचा. काय रे? बड्डेचा काय तर देवा म्हटला. बड्डे बड्डे कोणाचो? बांगडे आणलेले. बांगडे कोणाचो? हे घ्या. तो नाही आमचं चुलीचो किचन बनवतो. किचन हे किचन तिकडे किचन खाली घेतलं पहिले इकडे होता. कसला भारी बॉम्ब लाईट येतो बघ ना. आता हवं म्हणजे गरम असं होतच नाही ते. नाहीच होतं ते सांगतो. काढो केव्हा काय घेऊ? काढो ब्लॅक टी. काढो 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 काढो. चहाचो काढो. अरे ते बाहेर बसले बाई पाटीर पडा. महाराज आपले हलवा तर शेंगा खाणार ना? शेंगा कसल्या भुईमुगाच्या खाणार ना. हा म्हणजे की चहा बरोबर नाही नंतर. आता ऍक्टिंग ऍक्टिंग मॅचच घुसणार. कॅरेक्टर कॅरेक्टर मध्ये घुसणार. बघ हे वाचतोय ती पण घेऊ. अरे वा वा, वेगळं वेगळं वाजतंय. टाईप केलं की नाही टाईट जास्त करू नको आता. महाराज गदा गदा पण आहे, गदा पण आहे. कुठे गदा बिदा सगळा आज घेऊच आपण. पडायचं आहे उगाच एवढं छान बनवलं ते. हे बघ गदा काय एकाच लाकडाची आहे. मूळ आहे, मूळ. मूळच नाही आहे, बनवलं त्याला. वेलीची आहे ती. तीच मूळ आहे, वेलीची. हा साप होता तो तुटलो. शंकराच्या ह्याच्यात साप. सिंग आहे ना. नाही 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 सापाचा ते शंकराच्या असा सापाचा होता तो. अर्धो साप तुटलो. काय म्हणतात? साडी लावणार आहे पुढच्या शिमग्यात एका बुक कर. एका डबल. हा मग आपले जे 50-60 हजार सापचे डबल होणार. 1 लाख. एका जास्त मागणार. जास्त मागणार आहे ना. तोला 1,500 आधा नाही बघितला अजून. एवढं रेट हा. याचे आधा बघशील तर दे. दाखव एक. दाखव दाखव एकदा एकदा एक दाखव म्हणजे असं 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 काळ कोकणच्या अकडे अकडे अशी राहा. सादरीकरण. हा सादरीकरण. नाही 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 हवे मस्त दिसतं एकदम. तयार व्हायला गेले. खायचे ह्या चंद्रा का ना. नाही रे बाबा. नाही नाही आता एक एक. अरे नाही माका पुढच्या वेळेक मिळा. आम्ही अजून काय केलं नाही कसं काय. पण करणार आहे. तो मला तो शिकवेल ना तेव्हा आपण बघू. स्टेप दाखव. कोण शिकवणारा? आपण डिस्को डान्स वाले. मी काय म्हणताय तू एक स्टेप त्याला दाखवतो करतोय. तू पॅन आहे ना सुशीलच्या डान्स मध्ये. सुशील नाच. एक त्याला आहे ना थोडस मोटिवेशन हवंय. त्याला स्टेप कळत नाहीये काय करायचंय. दुसऱ्या तेल आहे असं ढिंग्या उडत असतो ते अजून काय. तुला माहिती आहे ना आपलं. तर मित्रांनो आज नानांचा बड्डे आहे आणि केक वगैरे आम्ही आणला आहे. आणि केक आता तिकडे माडाचा इथेच कापायचा आहे. त्यांना माहीत नाही अजून काय.
आणि गेल्या वर्षीचा तुम्ही नानांचा बड्डेचा व्हिडिओ नक्की बघितला असेल, पण गेल्या वर्षी मी नव्हतो आणि अनायसे आज योगायोगाने मला बड्डे मिळाला आहे नानांचा. तर म्हटलं बघूया आपण केक वगैरे आणूया आणि कापूया. आणि आता नाना आम्हाला बड्डे निमित्त शेळ काढून देतात. काय गेले ते येतात हे बघा, बड्डे बॉय नाना, तुमका वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. आणि हा बऱ्याच सबस्क्रायबरांचे बाका कलपासून फोन येतात तुमका बड्डेचे विश केले नाही आहेत. आणि आता बड्डे निमित्त नाना आपल्या सगळ्या मित्रांना शेळी पाडून देतात. आपण नाही ना ये ना. हे प्रात्यक्षिक दाखवतात तुम्हाला कसं चढायचं आहे ते. आमच्या सुशीलला ट्रेनिंग हो, ते बघूसाठी येईल ना तुमचे कसे माडावर पटापट भराभरा चढत असते. नाही यार, लाईव्ह नाही बघितला. लाईव्ह तो व्हिडिओ बघितलाय तू? हा. तिकडे एका मागोमाग एक वरूनच तो भारी आहे ना. विनी तू ट्राय केलं? ट्राय करण्याची गोष्ट आहे का ती? अर्ध्यापर्यंत तरी असं बघ, ट्राय करू. हा एक रुपेश होते. रुपेश पटकन चल. काय निघेल? विनायकला माहिती आहे. याच्यावरच सोडणार का सगळीकडे देणार? तिथे पडतील ना. बघूया ना आता रुपेश चढेल ते कळेल. तो बघतोय भाई आपल्याकडे एका ग्रुप असं झालं. याच्यात दिसणार तू चढताना बघतो. रुपेश, तू या फांदीला टच करून 500 रुपयाचं रोख बक्षीस इकडे धनादेश पूल रोख रक्कम या फांदीला फक्त. या जास्त वर जाऊच नको, या फांदीला टच कर. एवढा चढलास की पुढे पण चढशील. आमटे पण विचार करतो, कॅल्क्युलेशन करतो पटपट. नाही 500 रुपयाचा सवाल आहे. 500 रुपयाचा सवाल आहे, पटपट जाईल. एका पायचे 50 रुपये. बस किती थोड्याचे पण आहेत नंतर. हात किती काढतो त्यांच्यासाठी पण ते पूर्ण आता झालं काय आला? बस झाले आमच्यासाठी बस झाले, लय झाले. चढताय ना, उतरता पण यायला पाहिजे. नाही तर वर नाही रुपेश घसरगुंड नाही. चढण्यात बाहेर उतरायला पण यायला पाहिजे इकडे. अरे माशाला पोहायला शिकवायची गरज नसते रे. रुपेश चढ. आकाचा पोट नाही, आपला पोट आहे. पहिला पोट नाही. अरे बघ तरी. थांबा नाना, यो चढता. सांगता तुम्ही कसं चढायचं ते? सांगायचं काय? ते आधी तुझ्याकडे बघून आकारमान बघून विचार करतात. मला तशी पुरायची नाही. काय रोज चढ उतर केलं. हो ते तर आहे. सांगा इथपर्यंत चढायचंय मला. इथपर्यंत नाही. रुपेश 500 रुपये मिळतात. वरती जा तिकडे त्या फांदीला हात लावून ये. हा ते क्रॉस कर लगेच. चल काय करू? हेच माहित नाही तुला. रुपेश थांब, मोटिवेशन थांब. त्यांनी कसं पकडलं? रुपेश हे बघ, मोटिवेशन त्यांनी कसं पकडलं? इथे पकडलं, प्रेशर देऊन पुश केलं. ते नोटीस 5000 त्यानंतर भावेश आहे. बरं सरळ उभा पहिले असं वाकू नको. अरे काय झालं हे? हा मला टेक्निक सांगतोय गाण्या. काय झाला? ए जा भावेश जाईल. नाही भावेश आरामात काय अचीव नाही करायचं. बघू ना. गेलोच तुम्ही पण जाऊ दे. तो पायात बस. बघू काय करतो. वाट लागेल त्या शर्टाची. काय नाही जाऊ दे. काय त्याला पण दर दिवशी. अच्छा तुला पण नाही दिले का? गंधारला डॅमेज बाबा मिळणार आहे. डॅमेज बाबा भाई लॉर्ड है अपना, चढ़ सकते हैं.
एक हाच आहे गणेशच आहे जो करू शकतो. मग मला पण तेच वाटतं. हा माझ्या मते त्या वरती जाईल अजून तो. जेवढं त्याने ध्येय सांगितलं त्याच्या वरती येईल. पॅन काढतो का? चष्मा काढतो का पहिला? चष्मा काढ. चष्मा लागतो रे, चष्मा असतो रे. ते मोटिवेशन देते चष्मा त्याला. हा असं नाही झालं. थांब तू बघ धक्का मार थांब. नाही थांब वेट. तो कॅल्क्युलेशन करतो रे. मेडिटेशन चालू. थांब जरा एक मिनिट. एक मिनिट झाड वाकवतोय का तू? नाही पहिला आधी मिठी मार. पहिला मिठी मार. पहिला मिठी मार जरा. माडव बी आता. नाना किती ग्रेट हो. टोफू मी ट्राय करू काय? नाही रे बाबा. हा होईल 22 होईल. एक ट्राय मारूया आपण. भावे आताच लग्न झालं. नाही चालेल वयस. थंय पडतास चल रे.